केस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई अपराध किती झाले पण आता शरण तुला आई 1820 मध्ये औद्योगिक क्रांती सुरू झाली 2015 195 वर्षात 50% वृक्ष नष्ट केले तुम्ही सर्वजण सामील व्हा तुम्ही कोणत्या जातीचे धर्माचे पक्षाचे वंशाचे रंगाचे उंचीचे गरीब आहात श्रीमंत आहात काय रोजगार आहे माझ्यासाठी महत्वाचं नाही या दिवशी एक वृक्ष लावा